हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळी रेसिपी बघणार आहोत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निरफणसाची भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। कुठलंही मोहन किंवा खाण्याचा सोडा न वापरता टम्म फुगलेली अशी भजी आपण आज बनवणार आहोत। तर एकदम छान अशी ही भजी तयार होतात। खायला तर इतकी अप्रतिम लागतात की केल्याच ही संपणार अशी भजी तयार होतात। तर रेसिपी मी तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेली आहे। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। तर कोकणामध्ये निरफणस हे मिळणारं एक फळ आहे। एकदम खूप सुंदर याची अशी भजी किंवा त्याची भाजी पण तितकीच अप्रतिम अशी तयार होते। चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर हा आहे तो निरफणस। हे बघा, हे फळ असं दिसतं। आता माझ्याकडे फ्रीजमध्ये 2 दिवस राहिलं त्याच्यामुळे हे असं थोडंसं काळपट वाटतंय, नाहीतर हे एकदम फ्रेश असेल तर एकदम हिरवगार असं हे फळ दिसतं। तर हे बघा, असा हा निरफणस असतो। कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी हा निरफणस अगदी सहज मिळतो। तर काय करायचं की ह्याची पहिली वरची जी स्किन आहे किंवा वरची साल आहे तर ती तासण्याने सगळी काढून टाकायची आहे। हे बघा, जशी आपण बटाट्याची वरची सालं काढून घेतो तसं सेम अगदी याची पूर्ण सगळी साल जी आहे वरची ती तासण्याने काढून घ्यायची आहे। तुम्ही हे विळीवर किंवा सुरी वापरून सुद्धा करू शकता। तर हे बघा, याची सगळी वरची साल आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि त्याचा देठाकडचा भाग आहे तो कापून टाकायचा आहे। वर्षातनं एकदाच किंवा जास्तीत जास्त 2 वेळाच हे फळ मिळतं आणि खूप चवदार अशी याची भजी तयार होतात। तर हे बघा, मी मधनं हे फळ कापून घेतलेलं आहे। हे बघा, आणि याचा जो सेंटरचा भाग आहे तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे। तर त्याला पुन्हा एक मधनं मी कट मारला आणि हा जो सेंटरचा भाग आहे तर तो सगळा मी काढून टाकलेला आहे। याची भजी सुंदर होतात आणि भाजी पण तशीच अप्रतिम अशी तयार होते। तर हे बघा, त्याचा जो मधला जो भाग आहे तो मी सगळा काढून टाकलेला आहे आणि आता याच्या मी पातळ अशा चकत्या काढून घेतलेल्या आहेत। खूप जास्त जाडही नाही, खूप एकदम पातळही नाही, पण बऱ्यापैकी एकदम थोड्याशा पातळच अशा ह्या चकत्या काढून घ्यायच्या। तर हे बघा, सुरीने मी अलगद कापून याच्या ह्या पातळ चकत्या काढून घेतलेल्या आहेत। तुम्हाला जर हे निरफणस भेटला तर तुम्ही नक्की याची अशी भजी करून बघा। तुमच्या घरात सगळ्यांना आवडतील आणि तुम्ही परत बनवाल। इतकी अप्रतिम चवीची अशी भजी याची तयार होतात। तर हे बघा, याच्या मी अशा चकत्या कापून घेतलेल्या आहेत। खूप जाडसर अशा नाही ठेवल्यात, थोड्याशा पातळच अशा मी ह्या चकत्या कापून घेतलेल्या आहेत। आता या सगळ्या चकत्या मी पाण्यामध्ये घातलेल्या आहेत आणि पाण्यामधनं याला मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। पाण्यामधनं धुवून झाल्यानंतर मी यांना एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे। स्वच्छ धुवून ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि याला इथं चवीप्रमाणे मीठ लावून घ्यायचं। इथं मी 1 चमचा मीठ लावलं आहे आणि हे बघा, मी छान असं सगळ्या चकत्यांना हे मीठ छान लावून घेतलेलं आहे आणि असंच ठेवून दिलेलं आहे। आता इथं मी बेसन घेतलेलं आहे। बेसनमध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्या प्रमाणात। थोडीशी हळद घातलेली आहे, एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि छान असं हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। बेसन आहे ते शक्यतो चाळूनच घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं पाणी घालून मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे। बेसन भिजवायला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाणी अगदी थोडं घालायचं आणि आपल्याला याचं इथे इतपत जाडसर असं बॅटर पाहिजे। जसं आपण बटाट्याची भजीसाठी जसं बॅटर बनवतो सेम तसंच थोडंसं जाडसर असं हे बॅटर बनवून घ्यायचं। हे बघा, एक 5-10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही सगळ्या चकत्यांना मीठ आता खूप छान लागलेलं आहे। मिठाचं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते मी काढून टाकलेलं आहे आणि ह्या चकत्या आता तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत। कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे बघा, ही चकती आहे तर ती मी त्या बेसनच्या बॅटरमध्ये घोळवून इथं तेलामध्ये सोडलेली आहे। तेल पहिलं तापवून घ्यायचं आणि भजी तळताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम टू स्लो ठेवायची
आणि हे बघा एक एक मी चकती याच्यामध्ये व्यवस्थित घोळवून याच्यामध्ये तेलामध्ये सोडलेली आहे। बॅटर तुमचं परफेक्ट झालं असेल तर भजी खूप छान तयार होतात। त्यामुळे बॅटर जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही असं बनवायचं। आणि याच्यामध्ये कुठलाही मी खाण्याचा सोडा किंवा गरम तेलाचं मोहन घातलेलं नाही आहे। फक्त जे बॅटर आहे ते जास्त फेटून घ्यायचं। तर बॅटर जास्त फेटल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये हवा जाते आणि त्याच्यामुळे ते एकदम हलकं होतं आणि भजी जी आपली आहे ती मस्त एकदम टम्म अशी फुलतात आणि एकदम कमी तेलकट अशी भजी तयार होतात। तर हे बघा मी छान अशा दोन्ही बाजूने ही भजी भाजून घेतलेली आहेत, एकदम तळून घेतलेली आहेत आणि बघू शकता तुम्ही खूप छान अशी भजी ही तयार झालेली आहे। हे बघा सगळी भजी मी तळून घेतलेली आहेत, एकदम मस्त अगदी गरगरीत फुगलेली भजी ही तयार झालेली आहेत। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। थँक्यू।